Yeah, they're stuck. Next organism, we have to start with the cockroach. Yesterday we have discussed snail. And before snail, we have discussed earthworm. So next, starting with cockroach. Cockroaches do not have bones and their body is covered with a hard outer skeleton called as exoskeleton. That is the skeleton present outside the body. So just like snail, this cockroach is also having skeleton on its outer side. So that's why this type of skeleton in cockroach is called as exoskeleton. So this skeleton is normally made up of a substance that is called as chitin. Yeah, again, that now dilel nahi tumhala, chitin, that is called as chitin. So this exoskeleton is made up of chitin, substance called chitin. The outer skeleton is made up of different units joined together and it helps in movement. Exoskeleton is also meant for giving support and protection to the animals. If you refer the figure shown on right hand side, so this cockroach is made up of three parts, that is head region, the front portion which is having eyes and antenna like structure for sensation. Then head, second part is called as thorax, thorax, head, thorax, and third last part that is called as the abdomen. Okay. So these three parts actually, ya thikane the addition asal pahidi ja paragraph madhe. So the head, thorax and abdomen, these three are the major parts of the cockroach. And what is the use of this exoskeleton? Exoskeleton is also meant for giving support and protection to the animals. Just like human body, we also get the support to our body. So same, this exoskeleton which is present in cockroach, it also gives support and it will also helpful for the protection. If some problem is there in outside, so this will help just like a protection. Just a snail madhe danna shell hota, jar kahi danna bhiti vadal mhanje kahi problem jar asel tar te kay kartat, tyanche sharir tyacha aat madhe ghetat snail madhe. So here, this exoskeleton also protects the cockroaches. Cockroaches can walk, climb, as well as fly for short distances in air. So this cockroach can easily walk. तुम्ही सगळ्यांनीच घरामध्ये प्रत्येक घरामध्ये cockroaches सहज available म्हणजे दिसतात आपल्याला. So this cockroach is normally, they can walk, they can climb, as well as they can fly for short distances. They have three pairs. If you refer the figure, they have three pairs of legs with the help of muscles, aid in walking, running and climbing. Ya tikani danna ja teen pair dista tumhala, manje total six legs are there, jointed legs mhanlele aahe ya tikani tumhala jasa aplya knee madhe joint aahe tashe joint. So this is the jointed legs. तुम्हाला जर फिगर पाहिलं त्या ठिकाणी इमिजिएटली दिसून येतं की त्या ठिकाणी जॉईंट दिसतात आपल्याला. सो इट इज अ जॉईंटेड लेग्स. दे ऑल्सो हॅव टू पेयर्स ऑफ विंग्स. ऑब्विसली ज्या वरच्या साईडला त्याला जे पंख असतात, जे फ्लाय ड्युरिंग फ्लाइंग इट कॅन बी युज्ड. सो दे ऑल्सो हॅव टू पेयर्स ऑफ विंग्स अटॅच टू द ब्रेस्ट मसल्स दॅट हेल्प इन फ्लाइंग. तर वरच्या साईडला जे काही पंख असतात त्यांना विंग्स, ते त्याच्या ब्रेस्ट मसलला अटॅच असतात, सो दॅट दे कॅन फ्लाय इझिली विथ द हेल्प ऑफ दीज विंग्स. सो हिअर इफ यू वॉच द फिगर केअरफुली,
they are three joints in on each leg. प्रत्येक लेग वरती तीन जॉइंट बघा त्यांचे जे टोटल नंबर ऑफ जॉइंट्स किती होतील सिक्स लेग्स वरती 18 जॉइंट्स आर देअर इन देअर लेग्स टोटल सहा जे लेग्स आहे किंवा थ्री पेयर्स ऑफ लेग्स जे म्हटलंय आपण सो थ्री जॉइंट्स ऑन ईच लेग मीन्स दे हॅव 18 जॉइंट्स टोटल 18 जॉइंट्स इन देअर लेग्स सो यू हॅव टू ऍड थ्री या ठिकाणी जसं तुम्हाला सांगितलंय द एक्झोस्केलेटन इज मेड अप ऑफ चिटिन सी एच आय टी आय एन दॅट इज कॉल्ड ॲज चिटिन द मटेरियल इज कॉल्ड ॲज चिटिन अँड द बॉडी इज डिवायडेड इन टू थ्री पार्ट्स फ्रंट एंड दॅट इज हेड मिडल पार्ट इज कॉल्ड ॲज थोरॅक्स टी एच ओ आर ए एक्स दॅट इज थोरॅक्स अँड लास्ट पार्ट दॅट इज ॲबडोमन सो दिस इज रिगार्डिंग द कॉक्रोच यू कॅन एक्सप्लेन द कॉक्रोच ईश्वरी यस सर कॉकरोच कॉकरोच डू नॉट हैव बोन्स एंड इट्स आउटर होल बॉडी इज कवर्ड विथ वेरी हार्ड स्ट्रक्चर मीन्स इट कवर्ड विथ स्केलेटन कॉल्ड एक्सोस्केलेटन व्हिच इज प्रेजेंट आउटसाइड ऑफ आवर बॉडी एंड दिस एक्सोस्केलेटन इज मेड अप ऑफ वेरियस टाइप ऑफ जॉइंट्स Various types of joints and it helps cockroach in movement and exoskeleton also gives support and protect from protect animals from other animals. For example of a snail when snail could not feel safe, so he goes into shell which is present outside of its body therefore exoskeleton is give protect and support to other animals cockroach climb on wall and also to fly but it's flying very short distance and cockroach have three pairs of legs and it also has two pairs of wings which is attached to the breast muscles of cockroach and with the help of these wings he able to fly Cockroaches do not have bones. They are covered with outer shell like snail, which is exoskeleton. The outer skeleton is of different units. They are joined together and it helps them for the movement. Exoskeleton gives them support and protect them. Cockroaches can walk, climb, and they can fly for short distance only in the air. They have three pairs of legs, with the help of muscles, they can walk, run, and climb. They also have two sets of wings. It is attached to the breast muscle, and with this, they can fly also. Okay, good. So next animal is fish. How the fish move in water, that we have to discuss. Baga. Fish has a streamlined body shape. The head and the tail of a fish are smaller than the middle portion of the body. That is, the body tapers at both ends. It offers least resistance to the flow of water and allows the fish to fly. The fish to easily swim in water. Besides the shape, special structure like flexible backbone, fins and tail enable them to swim. बघा या ठिकाणी फिशचं जे स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय त्याला म्हटलं जातं स्ट्रीमलाईन बॉडी स्ट्रक्चर. स्ट्रीमलाईन बॉडी स्ट्रक्चर मीन्स विच इज हेल्पफुल व्हाईल स्विमिंग इन टू द वॉटर. They are having least resistance.
म्हणजे जेव्हा ते पाण्यामध्ये पोहोचत स्विमिंग करत असतात किंवा पाण्यामध्ये मूव्ह करत असतात त्यावेळेस जर का त्यांची बॉडी स्ट्रीमलाईन नसती तर त्यांना मॅक्सिमम रेजिस्टन्स त्या ठिकाणी फेस करावं लागलं असतं. मी तुम्हाला मागे एकदा स्ट्रीमलाईनचा म्हणजे व्हॉट इज द यूज ऑफ स्ट्रीमलाईन बॉडी ते सांगितलं होतं. इट विल ऑफर लीस रेजिस्टन्स. जसं मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं त्या ठिकाणी जसं सपोज जसं बसचा आकार असतो जे मोठ्या मोठ्या बस आपल्या आहेत बसचा आकार कसा आहे फ्रंट साईडनी इट विल बी अ स्क्वेअर ऑर यू कॅन से रेक्टॅंग्युलर शेप. ओके सो तसा जर का आकार या प्राण्यांचा असता असं स्ट्रीमलाईन बॉडी स्ट्रक्चर कुठे कुठे बघायला भेटतं आपल्याला. जसं इथं झालं ह्युमन बिंग्स याच प्रकारचं बॉडी स्ट्रक्चर एरोप्लेन झालं. ओके एरोप्लेनचा शेप सुद्धा कसा आहे इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज स्ट्रीमलाईन बॉडी शेप. जर का स्ट्रीमलाईन नसतं तर त्या ठिकाणी एरोप्लेनला सुद्धा मॅक्सिमम रेजिस्टन्स हवेचं फेस करावं लागलं असतं. म्हणजे जी काही हवा राहिली असती त्याला त्यांना अपोज करून त्यावर ड्रॅग फोर्स जे म्हणतो आपण सो दॅट फोर्स दे हॅव टू ओव्हरकम म्हणजे त्या ठिकाणी जास्त एनर्जी त्यांना लागली असती. आता इथे जी स्ट्रीमलाईन बॉडी आहे जसं समोरचा जो पोर्शन आहे समोर आणि एंड दोन्ही पार्ट कसे आहेत दे आर टेपर वन म्हणजे निमुळते दोन्ही साईडला. सो दॅट इज द बॉडी टेपर्स ॲट बोथ एंड्स अँड मिडल पोर्शन इज समवॉट लार्जर कम्पेअर टू द एंड्स फ्रंट अँड एंड पोर्शन. सो दे आर टेपर्ड ऑर दे आर स्ट्रीमलाईन. तर या टाईपचं जे स्ट्रक्चर असतं त्याला म्हटलं जातं स्ट्रीमलाईन बॉडी शेप. सो इट ऑफर्स लीस रेजिस्टन्स टू द फ्लो ऑफ वॉटर. जेव्हा हे पाण्यामध्ये पोहत असतील त्यावेळेस त्यांना पाण्याचा जो काही फोर्स आहे तो कमी असेल नाही तर काय झालं असतं त्यांना फार जास्त एनर्जी त्या ठिकाणी लागली असते आपल्याला मूव्ह होण्यासाठी. सो द एंडोस्केलेटन ऑफ द फिश इज कव्हर्ड विथ आता या ठिकाणी कोणते कोणते पार्ट आहे स्पेशल स्ट्रक्चर लाईक फ्लेक्सिबल बोन त्यांचे जे काही स्केलेटन आहे किंवा जे काही बोन्स आहे हे शरीराच्या आतमध्ये दॅट इज एंडोस्केलेटन अँड नॉर्मली इट इज अ फ्लेक्सिबल वन. फ्लेक्सिबल नसते तर त्यांना झिगझॅग मोशन मध्ये मूव्ह होता आलं नसतं ते स्टेडी राहिले असते सरळ एकदम जस्ट लाईक अ स्ट्रेट लाईन. सो दे कॅनॉट मूव्ह त्याच्या ज्या झिगझॅग मोशनने ते मुवमेंट करण्यासाठी किंवा फ्लो मध्ये पोहण्यासाठी त्यांना ते हेल्पफुल आहे. सो दॅट्स वाय देअर बॉडी इज फ्लेक्सिबल सो दॅट देअर फ्लेक्सिबल बॅकबोन देन फिन्स आर ऑल्सो प्रेझेंट. जसं फिगर मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे फिन दिसत आहे फ्रंटला पेक्टोरियल आहे एकदम बॉटम साईडला पेल्विक फिन टॉपला डॉर्सल फिन ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज समोर आहे आपल्याला याचं फंक्शन दिलेलं आहे देन पेक्टोरियल पेल्विक डॉर्सल देन बॅक साईडला अॅनल फिन अँड कॉडल फिन. सो दीज आर द डिफरंट फिन्स विच हेल्प इन देम फॉर बॅलन्सिंग पर्पज इन वॉटर. तर हे झाले स्पेशलाइज स्ट्रक्चर ऑफ देअर बॉडी ड्यू टू विच दे कॅन इझिली स्विम इन टू द वॉटर. स्ट्रीमलाईन बॉडी देन फ्लेक्सिबल बॅकबोन देन फिन्स अँड टेल्स ऑल्सो हेल्प देम टू इन ऑल्सो हेल्प इन स्विमिंग इन टू द वॉटर. हे जे स्पेशल स्ट्रक्चर आहे त्यामुळे ते पाण्यामध्ये सहज स्विमिंग करू शकतात. द एंडोस्केलेटन ऑफ द फिश इज कव्हर्ड विथ स्ट्रॉंग मसल्स. मसल्स दॅट इनेबल द फिश to move are found on either side of the backbone. The muscles contract on one side and expand on the other and thus moves the body from side to side in zigzag pattern. This change in body shape reduces resistance while swimming. तर तुम्ही प्रत्येकाने फिश जी आहे ही कशी मूव होते तुम्हाला माहिती आहे म्हणजे जो त्याचा टेल रिजन आहे त्यामध्ये जे झिगझॅग मोशन ते क्रिएट करतात. ओके लेफ्ट राईट जे असे मूव्ह करत राहतात ते. सो व्हॉट हॅपन्स दिस एंडोस्केलेटन इज नॉर्मली कव्हर्ड विथ द स्ट्रॉंग मसल्स. जे आतलं जसं ह्युमन बॉडीमध्ये सुद्धा स्केलेटन आहे त्याच्यावरती मसल्स हे अटॅच असतात सेम वे द एंडोस्केलेटन ऑफ द फिश इज कव्हर्ड विथ द स्ट्रॉंग मसल्स. अँड व्हॉट इज द फंक्शन ऑफ दीज मसल्स इनेबल ऑर हेल्प देम टू मूव्ह inside the water means the backbone is flexible त्यामुळं ते सहज त्याची
शरीराची जी काही मोशन लाईक स्ट्रक्चर म्हणजे जे काही झिगझॅग मोशन मध्ये ते शरीराला हलवू शकतात, सो दॅट दे कॅन मूव इन फॉरवर्ड डायरेक्शन. दीज मसल्स कॉन्ट्रॅक्ट ऑन वन साइड. जेव्हा ही जी मसल्स आहे हे लेफ्ट साइडला कॉन्ट्रॅक्ट होतात तर ऑब्विसली अदर साइडचे मसल्स म्हणजे व्हेन द मसल्स कॉन्ट्रॅक्ट ऑन वन साइड अँड एक्सपांड ऑन अदर साइड. जसं आपलं बायसेप आणि ट्रायसेप मध्ये जेव्हा मसल कॉन्ट्रॅक्ट एक साइड कॉन्ट्रॅक्ट होते तर दुसरी रिलॅक्स होते, बरोबर आहे ना. सेम वे जेव्हा ही फिश पाण्यामध्ये मूव्ह होत असेल तर एका साइडला ती जेव्हा तिची टेल किंवा पूर्ण शरीर मूव्ह करेल लेफ्ट साइडला जर केलं तर राईट साइड रिलॅक्स होईल. सो दिस इज अ कंटिन्युअस मुवमेंट दॅट इज कॉन्ट्रॅक्शन अँड एक्सपान्शन ऑफ अदर साइड. सो दीज मसल्स कॉन्ट्रॅक्ट ऑन वन साइड अँड एक्सपांड ऑन दी अदर साइड सो दॅट दे कॅन मूव्ह इन वॉटर इन झिगझॅग पॅटर्न. सो दिस चेंज इन बॉडी शेप रिड्युसेस रेजिस्टन्स व्हाइल स्विमिंग. तर या पद्धतीचं जे काही स्विमिंग आहे किंवा जे काही त्यांचं मुवमेंट आहे यामुळे त्यांना कमीत कमी रेजिस्टन्स हे पाण्यामध्ये होत राहतं. नाहीतर काय झालं असतं, स्ट्रीमलाईन बॉडी तर आहेच, अजून त्यांना जर का जास्त रेजिस्टन्स फेस करावं लागलं असतं, सपोज म्हणजे ते पाण्यासोबत काय झालं असतं त्यांना अपोज जास्त झाला असता एखाद्या गोष्टीला. जसं तुम्हाला दोन जण जर लोटतात आहे, तुम्ही एकटे समोर उभे आणि तुम्हाला दोन जण पुश करताय तर ऑब्विसली तुम्ही बॅक साईडला मूव्ह होसाल. त्याच पद्धतीने मॅक्सिमम रेजिस्टन्स त्या ठिकाणी राहिलं असतं आणि त्यांना स्विमिंग करण्यासाठी त्रास झाला असता. सो तुम्हाला आता मुवमेंट दिलेली त्यांची, हाऊ द फिश मुवमेंट मूव इन टू द वॉटर. राईट साईडची फिगर ऑब्झर्व करा, या साईडला बघा. जेव्हा या साईडला ते फिश म्हणजे जे बॉटम एंड आहे हा जेव्हा असा मूव्ह करतात म्हणजे याला म्हणता येईल कॉन्ट्रॅक्ट, तर हा जो पार्ट असेल इकडचा एक्सपांड होईल. कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन दिस झिगझॅग मोशन. आता बघा हा शेप असा झाला, नंतर हळूहळू ही जी टेल आहे ही सरळ होते. आता थर्ड फिगर मध्ये बघा ही बऱ्यापैकी सरळ झाली, नंतर वरच्या साईडला मूव्ह झाली. आता या साईडला लेफ्ट साईडला असं खालच्या साईडला म्हणू आपण बॉटम साईडला, नंतर स्ट्रेट झाली थर्ड फिगर मध्ये, नंतर हीच टेल जी आहे ही वरच्या साईडला मूव्ह झाली, परत मॅक्सिमम मुवमेंट या ठिकाणी आलेली आहे, ही थोडी कमी मूव्ह झालेली आहे, ही मॅक्सिमम कर्व आहे या ठिकाणी. तर ही जी अशी लेफ्ट राईट मुवमेंट होते या ठिकाणी. सो दिस विल हेल्प इन मुवमेंट इन टू द वॉटर. ह्या पॅरेग्राफ मध्ये परत एक्सप्लेन केलेलं आहे ते, द स्वीपिंग ऑफ द टेल इज ड्यू टू द कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द मसल्स ऑन आयदर साइड ऑफ द बॉडी दॅट वर्क अँटॅगोनिस्टिकली अप दॅट इज अपोजिट टू इच अदर अगेन्स्ट द बॅकबोन. तर ही जी मुवमेंट आहे कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशनची म्हणजे एकदा लेफ्ट एकदा राईट, दॅट इज कॉल्ड एज द अँटॅगोनिस्टिक मुवमेंट. अँटॅगोनिस्टिकचा अर्थ काय दिलेला आहे, अपोजिट टू इच अदर. सो दिस कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द मसल्स ऑन आयदर साईड ऑफ द बॉडी. शरीराच्या सेंटरमध्ये काय असेल त्यांचा बॅकबोन. ओके, दिस बॅकबोन कॅन हेल्प देम टू मूव ऑन लेफ्ट राईट मुवमेंट दॅट इज कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द मसल्स. हे विसरायचं नाही त्या ठिकाणी, जे काही मसल्स त्यांच्या बॅकबोन वरती अटॅच आहेत हे बॅकबोनच त्यांना मुवमेंट साठी हेल्प करत असतात. म्हणजे दिस मसल्स कॅन कॉन्ट्रॅक्ट अँड एक्सपांड अँटॅगोनिस्टिकली, सो दॅट्स वाय दे कॅन मूव. द कॉन्ट्रॅक्शन ऑफ मसल्स ऑन राईट साईड ऑफ द बॉडी विल बेंड द टेल टू द राईट. बघा आता द कॉन्ट्रॅक्शन ऑफ द मसल्स ऑन राईट साईड, जर का राईट साईडला कॉन्ट्रॅक्शन झालं असेल तर ऑब्विसली द बॉडी विल बेंड द टेल टू द राईट. व्हाईल द व्हाईट लिहिलं त्यांनी द व्हाईल पाहिजे, व्हाईल द कॉन्ट्रॅक्शन ऑफ मसल्स ऑन लेफ्ट साईड ऑफ द बॉडी विल बेंड द टेल टू द लेफ्ट साईड. म्हणजे ही जी मुवमेंट आहे राईट टू लेफ्ट कॉन्ट्रॅक्शन ऑफ मसल्स विल हेल्प देम, म्हणजे एक जर्क क्रिएट होईल, बरोबर आहे ना. जर का ही मुवमेंटच त्या ठिकाणी राहिली नसती तर त्यांना पुढे मूव करण्यासाठी मदत झाली नसती. ओके, सो दिस कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द मसल्स विल हेल्प देम टू मूव इन फॉरवर्ड डायरेक्शन. दिस विल क्रिएट अ जर्क सो दॅट दे कॅन मूव इन फॉरवर्ड डायरेक्शन. ड्युरिंग स्विमिंग
Muscles make the front part of the body curve to one side and the tail part swings toward the opposite side. जसं या फिगरमध्ये दिलेलं आहे. मसल्स मेक द फ्रंट पार्ट ऑफ द बॉडी कर्व. समोरचा पार्ट जो आहे तो कर्व झालेला आहे बघा आता पाण्यामध्ये. सो दिस पार्ट इज कर्व टू वन साइड अँड टेल पार्ट स्विंग्स टुवर्ड द अपोजिट साइड. जसं या फिगरमध्ये तुम्ही ऑब्झर्व केला या साईडला हा असा कर्व थोडासा इथे कर्व आहे असा, तर टेल रिजन जो आहे तो त्याच्या अपोजिट साईडला कर्व झालेला आहे. म्हणजे जसं यस लिहितो आपण जे छोटस कर्व आहे या ठिकाणी जस्ट लाईक दिस. सो दिस कर्व बॉडी कर्व कॅन मूव. आता त्यांनी हे वेगवेगळ्या पद्धतीने एक्सप्लेन केलेलं बघा, कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ द मसल्स जे होत आहे ते कशा पद्धतीने होतं त्यांनी अजून एक्सप्लेन केलंय. द मसल्स मेक द फ्रंट पार्ट ऑफ द बॉडी कर्व. समोरचा पार्ट तुम्ही ऑब्झर्व करा थोडासा कर्व झालेला आहे त्या ठिकाणी. सो दॅट द टेल पार्ट स्विंग्स टुवर्ड द अपोजिट एंड. तर त्याच वेळेस जी टेल एरिया आहे त्यांचा तो अपोजिट साईडला मूव झालेला आहे. द फिश फॉर्म अ कर्व ॲज शोन इन फिगर. तुम्हाला फिगरमध्ये जे मी आधीच सांगितलं आहे की फिगर कशी दिसते तुम्हाला, कर्वेचर बघा कसं मूव झालेलं आहे लेफ्ट टू राईट साईडला. देन क्विकली द बॉडी टेल द बॉडी अँड द टेल कर्व टू द अदर साईड. हळूहळू पहिले या साईडला होतं, नंतर थर्ड फिगर मध्ये स्ट्रेट झालंय आणि परत जी काही टेल ही वरच्या साईडला मूव झाली आहे. सो दिस मुवमेंट विल हेल्प देम टू मूव. अ सिरीज ऑफ सच जर्क्स मेक द फिश स्विम अहेड. दिस इज एडेड बाय द फिन्स ऑफ द टेल. तर जेव्हा हे मुवमेंट मागे म्हणजे शरीरामध्ये क्रिएट होते तर ते काय करतं, एक जर्क क्रिएट करते. जसं तुम्ही ऑब्झर्व करा, जसं एखादा रनर जेव्हा पळत असतो तेव्हा रनिंग स्टार्ट करायची असते. तुम्हाला एक थोडस वेगळं एक्झाम्पल देतोय. जसं रनर पळत असताना काय करतो, एक पोझिशन मध्ये ते स्टार्ट करतात, बरोबर आहे. नुसतं रन म्हटल्यानंतर ते असं स्ट्रेट व्हर्टिकली उभे नाही राहत 90 degree मध्ये. दे हॅव टू बेंड आणि एक पर्टिक्युलर पोझिशन असते. तुम्ही जर का रनिंग स्टार्ट करताना एक ऑब्झर्व केलं असेल, रनिंग स्टार्ट करताना एक पर्टिक्युलर पोझिशन मध्ये पहिले स्टँड करतात अँड व्हेन इट इज अलाउड टू मूव. जेव्हा त्यांना सांगितलं जातं की जेव्हा व्हिसल वगैरे वाजते किंवा त्या ठिकाणी फायर केल्या जाते तर त्यावेळेस काय करतात, रनर काय करतो, एक जर्क क्रिएट करतो म्हणजे स्वतःला पुश करतो अगेन्स्ट द सॉइल. जमिनीला त्याचे जे पाय असतात ते बेंड असतो, इन्क्लाइन असतो त्याची बॉडी. आणि जेव्हा तो समोर मूव होतो त्यावेळेस जेवढं पॉसिबल आहे तेवढा जास्त जोरात तो जमिनीला पुश करतो, जेणेकरून त्याला एक व्यवस्थित जर्क त्या ठिकाणी भेटेल किंवा पुश फॉरवर्ड करायसाठी एक मूव भेटेल त्या ठिकाणी. सो जस्ट लाईक दॅट या ठिकाणी सुद्धा एक जर्क भेटतो त्यांना जेव्हा हे जी त्यांची टेल एरिया आहे झिगझॅग मोशनने मूव करतात. सो दिस जर्क अ सिरीज ऑफ जर्क्स. आता ही जी मुवमेंट आहे ही काही स्लो नाही राहत, ही कंटिन्युअस मुवमेंट असते. सो दिस अ सिरीज ऑफ जर्क्स मेक्स द फिश टू स्विम अहेड. तर ही कंटिन्युअस मुवमेंट त्याला पुढे जाण्यासाठी मदत करत असते. दिस इज एडेड बाय द फिन्स ऑफ द टेल. आता शरीरावरती जे वेगवेगळे फिन्स आहे ते सुद्धा त्यांना मुवमेंट साठी मदत करतात. त्यांचं फंक्शन कसं आहे ते ऍडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याला बघायचं आहे. द अदर फिन्स प्रेझेंट ऑन अ फिश बॉडी हेल्प टू कीप बॅलन्स ऑफ द बॉडी अँड प्रोव्हाइड डायरेक्शन व्हाइल स्विमिंग. तर शरीरावरती जे काही वेगवेगळ्या प्रकारचे फिन्स तुम्हाला दिसत आहे त्या फिन्सचं फंक्शन काय आहे, दे विल हेल्प टू कीप द बॅलन्स. पाण्यामध्ये बॅलन्स क्रिएट करण्यासाठी तर मदत होतेच, त्याच पद्धतीने समोर मूव होण्यासाठी इन फॉरवर्ड डायरेक्शन मूव होण्यासाठी सुद्धा त्यांना ते मदत करत असतात. तर आपण ऍडिशनल इन्फॉर्मेशन सुद्धा डिस्कस करू. तुम्ही एकदा फिगर मधले त्याचे फिन्स बघून घ्या. बघा दिस इज अ पेक्टोरल, याला म्हणतात पेक्टोरल फिन, जे एकदम फ्रंट पोर्शन मध्ये आहे. दिस इज अ पेक्टोरल फिन. देन पेल्विक फिन प्रेझेंट ऑन द बॉटम साइड. देन अप्पर साइड दॅट इज डॉर्सल फिन. देन टेल रिजन मध्ये अनल फिन अँड कॉडल फिन्स. तर हे जे फिन्स आहे, आता याचं फंक्शन तुम्हाला ऍडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये दिलेलं बघा.
The paired fin of fish consist of pectoral and pelvic. तुमच्याकडे बुक असेल तर बुक मध्ये ऑब्झर्व करा. बघा पेक्टोरल फिन जे समोरच्या पार्ट मध्ये ऑब्व्हियसली इट इज प्रेझेंट इन पेयर्स म्हणून त्याला पेअर्ड फिन्स म्हटलेलं आहे. एक लेफ्ट तुम्हाला फिगर मध्ये एकच फिन दिसत आहे तर ऑब्व्हियसली दुसऱ्या साईडला सुद्धा फिन त्या ठिकाणी प्रेझेंट असेल. दॅट इज पेक्टोरियल फिन अँड पेल्विक फिन. दोन्ही पेल्विक फिन तुम्हाला फिगर मध्ये दिसतात जे बॉटम साईडला आहे. So this pectoral and pelvic fins are present in pairs. So that's why they are called as the paired fins. The pectoral fins, the front layer, the pectoral fins are present near the head and used for steering to change direction and as a brake to slow down or stop the movement. तर pectoral fins चं function काय आहे? त्यांना पाण्यामध्ये move होत असताना दॅट इज स्टिअरिंग म्हणजे लेफ्टला जायचंय राईटला. तुम्ही फिश कधी ऑब्झर्व केलं असेल तर ते काही स्ट्रेट लाईन मध्ये मूव होत. दे कॅन मूव टू एनी डायरेक्शन. लेफ्टला जायचंय राईटला जायचंय तर ते मुवमेंट करण्यासाठी सुद्धा त्यांना ह्या पेक्टोरियल फिनचा यूज होत असतो. दॅट इज कॉल्ड ॲज द स्टिअरिंग. जसं कारमध्ये स्टिअरिंग असतं, तुम्ही ज्या डायरेक्शनला मूव करसाल त्या डायरेक्शनला गाडी ही मूव होते. सो सेम हिअर these pectoral fins help in steering the body to left right or any direction. Then it also help to slow down jar panyamadhe janna stop ghyaycha asel thambaycha asel. So these fins act as a brakes also. So as a brake to slow down or to stop down the movement. So that these pectoral fins are used. Second fins, that is pelvic fins, also paired fins mhanje don ahet te pan फिगर मध्ये सुद्धा दिसतात. सो द पेल्विक फिन्स प्रेझेंट डाउनवर्ड्स आर यूज फॉर बॅलन्सिंग अँड कीप द फिश स्टेडी बाय प्रिव्हेंटिंग द बॉडी फ्रॉम रोलिंग. बघा याचं महत्वाचं फंक्शन काय? बॅलन्सिंग तर आहेच, शरीराचा बॅलन्स ठेवणे हे सुद्धा फंक्शन आहेच. ॲज वेल ॲज दे हेल्प द फिश बॉडी स्टेडी. नाही तर काय झालं असतं, जर का पाण्याचा फोर्स आला असता तर ते रोल झाले असते. बॉडी त्या ठिकाणी रोल किंवा रोलिंग मोशन मध्ये आली असते एखाद्या वेळेस. तर हे जे पेल्विक फिन आहे याचं मेजर फंक्शन काय? दे विल हेल्प टू स्टँड स्टेडी. सो इट दॅट इज कॉल्ड एज द बॅलन्सिंग अँड इट विल स्टॉप द रोलिंग ऑफ द बॉडी. बघा नेक्स्ट आहे डॉर्सल फिन. डॉर्सल फिन इज प्रेझेंट अलॉंग द टॉप ऑफ द ट्रंक अँड अनल फिन इज प्रेझेंट टुवर्ड द बॅक or rear end of the fish. Tar dorsal fin obviously varcha side la, that is called as the central major part of fish cha, that is called as the trunk area. So this trunk area, on the upper side of the trunk the dorsal fins are present. These dorsal fins are also help in balancing, and anal fin present towards the back of the rear of the fish. These two are involved in balancing. ह्या दोघांचंही फंक्शन काय? शरीराचा बॅलन्स ठेवणे. दॅट इज डॉर्सल फिन अँड अनल फिन. आता या ठिकाणी त्यांनी शेवटची जी एकदम लास्ट पोर्शन आहे दॅट इज कॉल्ड एज कॉडल फिन ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज टेल फिन. दिस विल हेल्प फॉर फॉरवर्ड मुवमेंट ऑर दॅट इज कॉल्ड एज फॉरवर्ड प्रपल्शन. प्रपल्शन म्हणजे समोरच्या डायरेक्शननी मूव होण्यासाठी जो काही जर्क त्यांना लागतो तर तो प्रोव्हाइड करायचं काम हे जे कॉडल फिन्स आहे. जसं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे बघा, हे जे शेवटचा पार्ट आहे दिस इज कॉडल फिन्स. ही जी कॉडल फिन्सची जी मुवमेंट आहे ही काय करत असते त्यांना समोर मूव होण्यासाठी. दॅट इज कॉल्ड एज द फॉरवर्ड प्रपल्शन. दॅट इज कॉडल फिन ऑर टेल फिन हेल्प इन फॉरवर्ड मुवमेंट ऑफ द बॉडी. तर हे आहे तुमचे कॉडल फिन्स. तर this is regarding the movement of the fish into the water. You can explain the tumhala jevda sangta yel tevda sangnacha prayatna kara. Paragraph far motha aahe tar tumhi tyamadhe kay kay sangu shakta. How the fish moves forward, that the body structure kasa asta, konte konte parts aahet, nantar how the jerk is created into the body, means you have to explain contraction and relaxation and which will help in forward movement. That is zigzag pattern will be created and body will be moved in forward direction. Then
फंक्शन्स ऑफ द फिन्स, जसं तुम्हाला पेक्टोरल फिन म्हणल्यानंतर दॅट इज फॉर दॅट इज यूज फॉर स्टिअरिंग पर्पज ऑर टू स्टॉप द फिश इन टू द वॉटर. देन पेल्विक फिन्स आर ऑल्सो हेल्प इन बॅलन्सिंग, अदरवाइज बॉडी विल गेट रोल्ड, त्यांचं शरीर जर रोल झालं असतं पाण्यामध्ये दॅट विल बी प्रिव्हेंटेड बाय द पेल्विक फिन. डॉर्सल फिन्स आर प्रेझेंट ऑन द ट्रंक दॅट इज अप्पर साईड विच विल ऑल्सो हेल्प इन बॅलन्सिंग अँड एनल फिन ऑल्सो हेल्प इन बॅलन्सिंग. अँड कॉडल फिन जे त्यांनी एक्सप्लेन नाही केलं या ठिकाणी, कॉडल फिन विल हेल्प इन फॉरवर्ड मुवमेंट ऑर दॅट इज कॉल्ड एज फॉरवर्ड प्रोपल्शन. सो दीज आर दिस इज रिगार्डिंग द फिश. यू कॅन एक्सप्लेन. हा सौम्या. Yes, sir. So fish have the stream body shape, and the head and the tail is always smaller than the middle part, and this can be helpful. And their body is very flexible because besides shape, it is the special structure, and it is very flexible backbone, and the fins and tails help them to swim. Then endoskeleton, fish is covered with the strong muscles and the muscles, and what is the function of the muscles? So that's muscles can be it helps the fish to move from to found on either side of the backbone, and these muscles can contract on one side and expand on the other side, and so like this the fish moves the body side to side in a zigzag pattern. If we have seen fish, we can observe this. Then this changes in body shape reduces resistance, and they can swim very properly in zigzag pattern. Then they are sweeping their tail because of the contraction and relaxation of the muscles, and sometimes on the body that work opposite directions and against to the backbone. And this contraction of the muscles on the right side of the body, it helps in the bending of the tail to the right. And while this all process is done of contraction of muscles on the left side of the body, the tail will bend to the left. Then during swimming, the muscles of the fish make the front part of the body curved and one side, and the part the tail part swims then towards the opposite direction. Then the fish forms a curved position, and it does swimming in like this position, and then it quickly the body and the tail curved to the other side, means opposite side. Then this makes a jerk, and it directly pushes the body of the fish forward, and it helps them very much. And this all process of the jerks makes the fish swim forward, and this is all because of fins of the tail. Then the other fins present on the fish body helps them to balance of the body, and it provides the direction while swimming, that we have to go right or left. Then they have the pairs of fins they consist of the pectoral or pelvis fins. The pectoral fins, they are present in the front part near the head, and it is used for steering, like it is present in our cars to move in different directions. And they can also do change the directions, and they can use it as a brake also to slow down or stop the movement. Then pelvis fins, they are present backwards and downwards of the fins,
and they are used for balancing and to keeping the fish steady, and it prevents the fish to fish by rolling. Otherwise, if it was not present, the fish can get rolled. Then dorsal fins. It is present in the top of the trunk, and the anal fin is present towards the back or the rear end. Means it is present in the end of the fish. And these both can have the balancing moment. So because of this, fish can swim very perfectly and very nicely. Okay. Nirmal. Yes, sir. Sir, fish has a streamlined body, and the portion of the head and the tail are smaller than its middle portion, and that's why it tapers at the both ends. It offers least resistance to the flow of water, and it helps the fish to swim in water easily. And the fins and the tails of the body that are flexible. And flexible black bone, they also enable them to swim. And the endoskeleton of the fish is made with strong muscles. Muscles help the fish to move on either side of the backbone. These muscles sometimes contract on one side and sometimes expand on other side. Thus, it helps the fish to move in zigzag pattern. This helps the fish to reduce resistance while swimming. The sweeping of tail is due to contraction and relaxation of muscles. If the muscles of right side will contract, then the tail will move to right side. And if the muscles of left side will contract, it will move to the left side. And during swimming, muscles make front part of the body to one side and the tail part to another side. For example, head part to right and tail part to left, and then quickly the condition become reversed, and this makes jerks and makes the body moves forward, and the series of many jerks help the fish to move much forward. This is done by the fins of the tail. The other fins on the fish body helps it maintains the balance of the body and provide direction. There are some pair of fish that consist of pectoral and pelvic fins. And the pectoral fins, it is present near the head and is used for changing direction. And if there is much speed, it helps to act as a brake. And the pelvic fins are present downwards of the body, and it helps for maintaining the balance and